मी जर मनात आणलं असत ना तर दिग्विजयला सरळ सांगून टाकलंस. बर सांग, तुला काय म्हणू, मेघा की अरुंधती? अरुंधतीची मेघा का झाली हे फक्त तू सगळं सांगू शक. मला ब्रेन ट्यूमर. मी जास्तीत जास्त 6 महिने जगणार आहे. आई, मला तुमच्या मदतीची गरज. कसला निर्णय घेतलास तू अरुंधती? आई, आज दिवसभर मी दिग्विजयांपासून दूर होते. त्यांना कसलीही कल्पना न देता मी बाहेर गे. आई, म्हणजे त्यांना अरुंधतीची नाही, बायकोची गरज आहे. अरुंधती, तू काय बोलतेस आम्हाला काहीच कळत नाही. आई, दिग्विजयच्या ऑपरेशन नंतर मी त्यांच्या समोर कधीही येणार नाही. अरुंधती, बेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. ऑपरेशन झाल्यानंतर दिग्विजय पहिल्यांदा आम्हाला विचारणार, अरुंधती कुठे आहे. काय उत्तर द्यायचं आम्ही त्याला? आई, दिग्विजयच्या ऑपरेशन नंतर मी त्यांच्या समोर येणार नाही असं म्हणा. अरुंधती येऊ शकते. अरुंधती, तू खरंच वेड्यासारखा बडबड. काय झालंय तुझं? दुसरी अरुंधती? आई, मला दिग्विजयांना सुखात पाहिजे आणि म्हणूनच आपण दुसरी अरुंधती त्यांच्या समोर आणायला काय हरकत आहे? अरुंधती, आम्हाला खरंच काही सुचत नाही. अगं, दिग्विजयचा एक ठीक आहे, त्याने तुला कधीच पाहिलेलं नाहीये. तो एक वेळ मानेलय की जी कोणी त्याच्या समोर आपण उभी करू ती अरुंधती आहे. पण घरच्यांचं काय? ते कसं ऐकती? सगळे तयार होते खरंच, पण ही दुसरी अरुंधती कुठून आणायची? पद्मिनीची अरु माझी मैत्रीण आहे आणि तिच्याच समोर तिच्या नवऱ्याशी जमणार आहे. मला, तू माझी मैत्रीण आहेस म्हणूनच तुझ्याकडे मदत माग. प्लीज, मला मदत कर. मी गेल्याचं दुःख दिग्विजय नाही सहन करू शकत आणि त्यांनी त्यांच्या जीवाचं काही बरं. प्लीज सायली, प्लीज मला मदत कर. अरे, नशीब नशीब काय म्हणतात ते. तुझी काहीही चूक नसताना तुला हे सगळं सहन करावं लागत. या तुझी काही चूक नाही, या मुलीची सुद्धा काही चूक नाही. आणि कुणासाठी? तर इतकी वर्ष तू ज्याच्यासाठी सगळं सहन करत होती त्या तुझ्या नवऱ्यासाठी, आणि तो आज तुला ओळखत देखील नाही. अगं, कसं सहन करू शकतेस तू? मला नाही सहन होते. आणि एक गोष्ट माझ्या लक्षात आली आहे, की कधीही खोटं न बोलणारी तू आज इतकं मोठं खोटं बोलायला तयार झालीस. म्हणूनच मी ठरवलंय, तुम्ही सांगा अगर सांगू नका, मी दिग्विजयला हे सत्य सांगून टाकणार आहे.